हृदयात बुद्ध आहे, श्वासात भीम माझ्या हृदयात बुद्ध आहे, जगातल्या विषमतेशी आमचे युद्ध आहे, जगातल्या विषमतेशी आमचे युद्ध आहे. मित्रहो, चळवळी खंडित होत आहेत, चळवळी मोडून टाकल्या जात आहेत. आपलीच माणसे आपली मुस्कटदाबी करत आहेत. चालताना मध्येच पाय ओढत आहेत. प्रकाशाचा दीप घेऊन जात असताना हा कुठेतरी उजेड देणार आहे याचंही भान त्यांना नाही. आणि अशी माणसं चळवळीला जेव्हा विरोधक बनतात तेव्हा आमच्यासारखे कवी मित्र निरुत्तर होतात, दुःखी होतात, व्यथित होतात आणि शब्दातून भावना मांडतात. मी आलेल्या अनुभवातून कविता लिहिणारा कवी आहे. जे अनुभवतो ते शब्दात मांडतो. कविता लिहावी म्हणून मी लिहित नाही, ती माझी व्यथा असते, वेदना असते आणि तीच वेदना मी कवितेतून आपल्या समोर मांडणार आहे. हातात हात घेतलास मित्रा, हातात हात घेतलास मित्रा, उगाच पाठीत खंजर नको कोऊ. बुद्धाच्या वाटेवर तू आणि मी एकत्र जाऊ. चल मित्रा चल विहारात जाऊ, चल मित्रा चल विहारात जाऊ. तुझं आणि माझं एकच घर, वेगळं घर नाही, तरी पण विभक्त वाटेने चाललेलो आहोत. स्वतःच्या गर्वामध्ये, स्वतःच्या अभिमानामध्ये कुठेतरी हरवून चाललेलो आहोत. आणि ही हरवलेली वाट आपल्याला विहारातच मिळणार आहे. तुझं आणि माझं एकच घर, उगाच वेगळं नको हो. तुझं आणि माझं एकच घर, उगाच वेगळं नको हो. दोघेही आनंदाने बुद्धाच्या सानिध्यात राहू, बुद्धाच्या सानिध्यात राहू. चल मित्रा चल विहारात जाऊ, चल मित्रा चल विहारात जाऊ. तू भी हो मोठा, तू भी हो मोठा, एकमेकांना करू नकोस लहान. माणसाला लहान करण्याचं काम बहुतांश होत असतं. कोणी प्रज्ञेच्या वाटेवर जात असताना बुद्धांनाही अनेक तसे अनुभव आलेले आहेत, परंतु बुद्ध थांबले नाहीत. म्हणून आज जगामध्ये बुद्ध आहेत. म्हणून आपल्यालाही थांबायचं नाही, कारण आपण बुद्धाच्या वाटेवरची वाट सुरू आहोत. तू भी हो मोठा, एकमेकांना करू नकोस लहान. बाबासाहेबांच्या विचाराचा वारसा आहे महान, वारसा आहे महान. असं तसं काही उगाच करत नको राहू, असं तसं काही उगाच करत नको राहू. चल मित्रा चल विहारात जाऊ, चल मित्रा चल विहारात जाऊ. काल होता सोबत, काल होता सोबत, आज नको दूर जाऊस. काल होता सोबत, आज नको दूर जाऊस. स्वार्थासाठी नको भावा चळवळीचा दुश्मन होऊस, चळवळीचा दुश्मन होऊस. चल मित्र चल विहारात जाऊ, चल मित्रा चल विहारात जाऊ. भगवान बुद्धाच्या करुणेत नाहू. चल मित्रा चल विहारात जाऊ. संयोजक म्हणल्यानंतर